This meeting Namaskar is being recorded. everybody. Request everyone to mute. And during this session, if anyone has questions, you are welcome to put them into chat. Actually, no question is a foolish question. कुठलाही प्रश्न साधा असो, कॉम्प्लिकेटेड असो, कसाही असो, आपल्याला शेअर करतोय आपण हे नॉलेज आणि आपल्याला ते समजून घ्यायचा हा उद्देश आहे. त्यामुळे प्रश्न विचारत इंटरॅक्टिव्ह हा सेशन झाला तर आवडेल. या सेशन मध्ये मी बॅकग्राऊंड सांगणार आहे, कंपॅशन वर रिसर्च काय झालंय आणि कंपॅशन म्हणजे काय याचं आपण थोडंसं डिस्कशन करणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण 3 प्रॅक्टिसेस, स्मॉल प्रॅक्टिसेस आपण प्रॅक्टिस करणार आहोत छोट्या छोट्या. त्याच्यामुळे आपल्याला फील येईल की काय कंपॅशन म्हणजे काय आणि कसं ते आपण कल्टिवेट करू शकतो. कारण कंपॅशन ही क्वालिटी आपल्या प्रत्येकाच्या मध्ये आहे. एव्हरीवन हॅज, इट्स इनेट कॅपॅसिटी विदिन अवर सेल्फ. पण त्याचा जास्तीत जास्त अवेअरनेस ठेवून ती कल्टिवेट कशी करायची, कशासाठी करायची, याचं सगळं आपण डिस्कशन करू, त्याचं फिलिंग करू. आणि असं गायडेड मेडिटेशन आपण या सेशन मध्ये शिकलो की कंपॅशन कसं कल्टिवेट करायचं. आणि आयुष्याच्या कुठल्याही टप्प्यामध्ये व्हेनेवर वी नीड दिस एनर्जी, व्हेनेवर वी नीड दिस स्ट्रेंथ और सपोर्ट, वी कॅन, इट इज अवेलेबल टू अस. म्हणून ते आपण प्रॅक्टिस मधून बघायचं. तर दलाई लामांचा एक प्रसिद्ध कोट आहे की आय नेव्हर मेट एनीवन हु इज स्ट्रेंजर. तर आपल्यापैकी कुणाला असा अनुभव आहे का की अजूनपर्यंत स्ट्रेंजर कधीच दिसलाच नाही? तर असं नाही, आपल्याला लोक काही आवडतात, काही स्ट्रेंजर असतात, काही माहितीची असतात, काही नाही माहितीची असतात, स्ट्रेंजर असतात. पण दलाई लामा म्हणतात की आय हॅव नेव्हर मेट एनीवन हु इज स्ट्रेंजर. हे असं का? तर दलाई लामा इज सेड टू बी एपिटोम ऑफ कंपॅशन, एम्बॉडीड कंपॅशनचं एक्झाम्पल म्हणजे दलाई लामा. तर कंपॅशन मेडिटेशन हा प्रकार तिबेटन ट्रेडिशन्स मधनं आला, बुद्धिझम मधनं आला. बुद्धिझम मध्ये 2 प्रकार आहेत मेडिटेशनच्या, म्हणजे मुख्य असे, एक थेरवाडा आणि एक महायाना. दोन्ही याच्यामध्ये कंपॅशन मेडिटेशन वर खूप लिटरेचर आहे, खूप अभ्यास झालेला आहे, खूप प्रॅक्टिसेस आहेत. महायाना इज कोर कंपॅशन, थेरवाडामध्ये सुद्धा कंपॅशन आहे, पण महायाना इज कोर कंपॅशन. तर आणि नुसतं हे बुद्धिस्ट जरून जरी आलं तरी मी स्वतः म्हणजे मी वैदिक ग्रंथांचाही अभ्यास करते, भगवद्गीतेचाही अभ्यास करते. तर माझा असा इंटरेस्ट आहे की what is the common thing in between two and how we can what we can learn out of it. तर कुठल्याही धर्मामध्ये जर तुम्ही सगळे लेयर पील करत गेलात की अगदी कोरला गेलात, तर फाउंडेशन कुठल्या धर्मामध्ये कंपॅशन हा अतिशय महत्वाची क्वालिटी आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल अगर भगवद्गीतेमध्ये जर बघितलं तर 12व्या अध्यायाचं एक्झाम्पल घेतलं तर 12व्या अध्यायामध्ये 20 श्लोक आहेत. त्या 20 श्लोकापैकी पहिले 12 श्लोकामध्ये त्यांनी सगुण निर्गुण भक्ती म्हणजे काय आणि माझ्यामध्ये मन कसं तू एकग्रूप कर, भक्तीचं त्यांनी विश्लेषण केलंय. आणि 13 ते 20 या श्लोकांमध्ये त्यांनी भक्तांमध्ये कुठले गुण असले पाहिजेत, कुठले गुण जोपासले म्हणजे तो आयडियल भक्त होतो, तो भक्त म्हणजे एकरूप होतो त्या परब्रह्म तत्वाशी, याचं वर्णन त्यांनी 13 ते 20 मध्ये केलेलं आहे. आणि त्यातला 13वा श्लोक अगदी जर तुम्ही बघितला तर तो म्हणतो की अद्वेष्टा सर्व भूतांना मैत्र करुण एवच निर्ममो निरहंकार समदुःख सुखाक्षमी. म्हणजे कुठले गुण माझ्या भक्तामध्ये असले की तो माझ्याशी एकरूप होतो. तर त्याच्यामध्ये हे सगळे गुण आलेत की तो मैत्र, तो सगळ्याकडे मैत्रीची भावना पाहिजे, अनकंडिशनल फ्रेंडशिप पाहिजे, करुण एवच, करुण इज संस्कृत वर्ड फॉर कंपॅशन, कंपॅशन पाहिजे, निर्मम, निरहंकार, समदुःख सुखाक्षमी. समदुःख सुखाक्षमी म्हणजे क्वालिटी ऑफ इक्वॅनिमिटी, इक्विलिब्रियम, की आयुष्यामध्ये चढ उतार होत असतात. कधी कधी आपल्याला वाटत असतं की मला इथे कंपॅशनेटली हेल्प केली पाहिजे, मी करत असते, पण तरी कधी कधी ते यशस्वी होत नाही. तर अशा वेळेला तू अंडरस्टँड दॅट नॉट एव्हरीथिंग इन माय कंट्रोल आणि मेंटेनिंग अवर इक्विलिब्रियम इज इक्वॅनिमिटी. तर माइंडफुलनेस या मेडिटेशन मध्ये हे सगळे अम्ब्रेला ऑफ बुद्धिस्ट मेडिटेशन मध्ये हे जे प्रकार येतात, माइंडफुलनेस मेडिटेशन असो किंवा कंपॅशन मेडिटेशन असो, हे सगळे एकाच अम्ब्रेला मध्ये येतात. पण
दलाई लामाच्या यांच्या दूरदृष्टीने आणि इथल्या सायंटिस्ट लोकांच्या इंटरेस्टमुळे या मेडिटेशनवर रिसर्च झाला, माइंडफुलनेसवर रिसर्च झाला, लव्हिंग काइंडनेस मेडिटेशनवर रिसर्च झाला, कंपॅशन मेडिटेशनवर रिसर्च झाला. आणि रिसर्च करण्यासाठी यू नीड टू मेजर समथिंग. त्यामुळे कंपॅशन या शब्दाचे फोड केली मेजर करायला, आणि मग त्याचं मेजरमेंट केलं आणि त्याचा कुठे कसा उपयोग होतो हे फाइंड आउट केलं. तर सायन्सचा हे ब्लेसिंग आहे की सायन्स कॅन मेजर थिंकिंग, अँड आफ्टर मेजरिंग इट बिकम्स काइंड ऑफ रिअल. अँड बिकॉज सायन्स हॅज प्रूव्ह इट, वी गिव्ह इट अ ट्राय. ज्यांची श्रद्धा नसते ते सायन्सने प्रूव्ह केलंय म्हणून ते रिअल होतं, त्याच्यावर हे करतात. पर्टिक्युलरली या कल्चरमध्ये ते प्रूव्ह होतं, ते रिअल होतं, अँड वी गिव्ह इट अ ट्राय. अँड वेन वी गिव्ह इट अ ट्राय, we experience its benefit, and because we experience of its benefit, we continue doing this practice. तर असं हे कंपॅशन ह्याच्याबद्दल आहे. तर कंपॅशन म्हणजे काय ह्याच्याबद्दल आपण व्हॉट यू मीन बाय कंपॅशन. तर अगदी सोप्या भाषेत बोलायचं झालं तर या जगामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारचं सफरिंग म्हणा, दुःख म्हणा, पेन म्हणा, डिफिकल्टी म्हणा, प्रॉब्लेम म्हणा, हे अराईज होत असतात. आपल्या आतमध्ये अराईज होत असतात, दुसऱ्यांच्या मध्ये होत असतात, जगामध्ये अराईज होत असतात. तर आता जर तिकडे सफरिंग आहे, जर पेन आहे, कुठल्या प्रकारच्या डिफिकल्टी आहेत, मग ते रिलेशनशिपच्या असोत, त्या फायनान्शियलच्या असोत, त्या सोशल ह्याच्या असोत, कुठल्याही क्षेत्रातल्या, त्या आपल्या कामाच्या रिलेटेड असोत, तर डिफिकल्टी येतात. तर अशा वेळेला हे फिलिंग जे येतं डिफिकल्टीचं, तर त्याच्याशी आपण कसं रिस्पॉन्ड करायचं. तर कंपॅशन is a avenue where how we can respond to the suffering. So it's basically on compassion arise wala there needs to be some kind of difficulty or suffering. On the onset of suffering, our heart and mind quivers. आपण म्हणतो ना हृदय द्रवलं, आणि we motivate to take some kind of action. It is called as compassion. तर त्या कंपॅशनच्या रिलेटेड अनेक वर्ड आहेत जे क्लोज आहेत आणि कन्फ्यूज होऊ शकतात. त्याच्यामध्ये एक आहे म्हणजे पिटी, एक आहे म्हणजे सिम्पॅथी, एक आहे म्हणजे एम्पॅथी, आणि एक आहे कंपॅशन. आता 4 शब्द घेतले: पिटी, सिम्पॅथी, एम्पॅथी आणि कंपॅशन. तर त्याच्यात डिफरन्स आहे. एक रिसर्च झाला जर्मनीमध्ये, तानिया सिंगर नावाच्या एका सायंटिस्टने. तिने एका मॉन्कला इन्व्हाइट केलं आणि त्या मॉन्कला FMRI या मशीनमध्ये तिने पाठवलं, आणि तिथे त्या माणसाला तिने वेगवेगळे दुःख, सफरिंगची चित्र दाखवले आणि सांगितलं की तू हे बघत राहा सफरिंग, पण जस्ट फील इट, जस्ट हॅव एम्पॅथी, डू नॉट रिस्पॉन्ड कंपॅशनेटली. आणि मग त्याचे रेकॉर्डिंग केले. त्याच्यानंतर परत त्या FMRI मध्ये त्याला जवळजवळ तासभर ठेवलं, आणि मग नंतर त्याला सांगितलं आता तू बघ सफरिंगची चित्र, हे दुःख, आणि व्हाईल यू आर फिलिंग दॅट सफरिंग यू कॅन ऑल्सो गिव्ह इट अ कंपॅशनेट एनर्जी, कंपॅशनेट रिस्पॉन्स. आणि मग ते MRIच्या फाइंडिंग वरून तिला लक्षात आलं की एम्पॅथीच्या वेळेला आणि जेव्हा तो ऍक्टिव्हली काहीतरी त्याच्याबरोबर तो इंटेन्शन सेंड करतोय, ऍक्टिव्हली त्याची एनर्जी पाठवतोय, विचार करतोय कंपॅशनचा, मदत काहीतरी तो मोटिवेट होऊन ऍक्शन करतोय टू एलिव्हिएट दॅट सफरिंग, अशा वेळेला जी मेंदूमधली ब्रेन मधली जी सेंटर्स ऍक्टिव्हेट झाली ती दोन्ही वेगवेगळी होती. त्यामुळे एम्पॅथी, इवन इफ इट इज needed to trigger compassionate response, the centers for compassion is different than empathy, असं त्या फाइंडिंग मधून समजलं. तर आपण थोडक्यात बघूयात की हे 4 शब्द व्हॉट डू यू मीन बाय दिस थिंग. तर पीटी म्हणजे आय अॅक्नॉलेज युअर सफरिंग. फॉर एक्झाम्पल, मी चालले रस्त्याने आणि मला रस्त्यामध्ये एक बेगर दिसला, त्याने बोर्ड लावला की आय नीड हेल्प वगैरे असं. मी बघितलं, मला वाटलं, मी त्याला कळलं मला की ही तो अनफॉर्च्युनेट आहे, आता त्याला तो बेग करायची वेळ आली त्याच्याबरोबर. आय अॅक्नॉलेज इट. पण कुठेतरी वाटलं की माझं असं नाही, माझा काय संबंध, तो माझ्याहून पूर्ण वेगळा आहे, काइंड ऑफ अ सुपेरिटी ऑफ आहे, आणि मग मी तशीच निघून गेले. आय अॅक्नॉलेज म्हणजे इथे आपण 2 इंडिव्हिज्युअल आहोत आणि एक जास्ती आणि वरती, असं काहीतरी जजमेंट किंवा सेपरेशनची भावना एवढी स्ट्रॉंग आहे. अशा वेळेला
जे आपण हे होतो ते दॅट इज अ पिटी. सेकंड थिंग इज एम्पॅथी, सिम्पॅथी. सिम्पॅथी म्हणजे आय एक्नॉलेज दॅट देर इज अ सफरिंग अँड आय केअर अबाउट इट. I care about it. Not necessarily I do anything about it, but I do care about it. That is called sympathy. त्याच्यामुळे सेपरेशनची भावना राहते. त्याच्यानंतर एम्पॅथी मध्ये आय एक्नॉलेज इट, आय केअर अबाउट इट अँड ऑल्सो आय फील इट. दॅट इज एम्पॅथी. तर एम्पॅथीमध्ये बर्नआउट होण्याची खूप शक्यता असते. म्हणजे जे 911 रिस्पॉन्डर आहेत, इमर्जन्सी रिस्पॉन्डर आहेत, की ज्यांना सारखीच सफरिंगशी एक्सपोजर होत असतं, सारखेच त्यांना पेनफुल इव्हेंट्स सामोरं जावं लागतं. आणि ह्युमन ब्रेन इज नॉट डिझाईन टू फाइंड सो मच ऑफ सफरिंग. त्यामुळे त्यांना एम्पॅथेटिक बर्नआउट होतो. त्यांची एनर्जी ट्रेन होते हे बघून बघून. तर दॅट इज अ एम्पॅथेटिक बर्नआउट. आणि ह्या सगळ्याला उत्तर म्हणून कंपॅशन ट्रेनिंग सुरू झालंय. कारण इट हॅज अ ॲबिलिटी टू टेक सम ऍक्शन फॉर दॅट suffering that is happening. So it is a love in action. Compassion can be also defined as love in action, whereas acknowledge, I care, I feel, as well as I am motivated to take this action. So this is compassion. So हे काही नवीन नाहीये गुण. हा प्रत्येकाच्या आतमध्ये हा कंपॅशन हा गुण आहे. इफ यू आर अ ह्युमन बीइंग, you have this capacity within you, capacity to love, capacity to act under a love, capacity to be compassionate. पण मग एवढा रिसर्च का झाला? कंपॅशनेट ट्रेनिंग प्रत्येकाने, म्हणजे एवढं का त्याच्यावर रिसर्च झाला, का ते एवढं पॉप्युलर झालं? तर ते अशासाठी की आपल्या डे टू डेच्या ह्याच्यामध्ये या गोष्टी येत असतात आणि वी आर नॉट दॅट मच अवेअर दॅट वी हॅव दिस कॅपॅसिटी. अँड इफ वी ट्रेन आवर सेल्फ टू हॅव दिस कॅपॅसिटी, देन वी हॅव दिस टूल विदिन आवर सेल्फ दॅट वी कॅन यूज ऑन द ऑनसेट ऑफ सफरिंग. तर मी आता हे जे सेशन घेते, हे कंपॅशन ट्रेनिंग जेव्हा मी घेतलं तेव्हा मी जास्ती करून 2 सायंटिस्ट आणि ह्याच्यावर काम करणाऱ्या लोकांची पुस्तकं अभ्यासली. त्यातले एक आहेत ते थुमटेन जिम्पा म्हणून एक आहेत. ते स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी कंपॅशन कल्टिवेशन ट्रेनिंग, CCT म्हणतात त्याला, ते त्यांनी रुजवलं. बऱ्याचशा हॉस्पिटल्समध्ये, बऱ्याचशा टीचर्स लोकांना, मिलिटरीमध्ये या ट्रेनिंगचा, म्हणजे जेव्हा व्हेटरन्स परत येतात देशामध्ये, तेव्हा त्यांनी इतकी ऍक्शन बघितली असते. त्यांना बरेचसे मानसिक आजार होतात. अशा वेळेला त्यांचं चांगलं मेंटल हेल्थ राहण्यासाठी ह्या ट्रेनिंगचा खूप उपयोग होतो. इंडिव्हिज्युअल लेवलला रिलेशनशिप चांगले राहण्यासाठी, अनेक प्रकारे स्वतःला ग्रोथ होण्यासाठी, मोटिवेट करण्यासाठी याचा उपयोग होतो. तर ट्रिम्पेन जिम्पा यांचं हे पुस्तक. आणि दुसरे आहेत डॉक्टर क्रिस्टिन नेफ, त्या युनिव्हर्सिटी ऑफ ऑस्टिनच्या सायकोलॉजीच्या हेड आहेत. त्यांनी सुरुवातीला 2003 मध्ये कंपॅशन, स्पेसिफिकली सेल्फ कंपॅशन या विषयावर त्यांनी रिसर्च केला. आणि तो रिसर्च करून त्यांनी अनेक पेपर पब्लिश केले की सेल्फ कंपॅशन म्हणजे काय, ते कसं ट्रेन करायचं, त्याचे फायदे काय, हाऊ इट इज नॉट सेल्फ इंडल्जंट, हाऊ इट इज नॉट सेल्फ एस्टीम. कारण असं वाटतं कंपॅशन मध्ये वी बिकम डोरमॅट, की अशी काइंड, काही करा, कसंही बोला, असं करा. तर तसं नाहीये. कंपॅशन ही एक स्ट्रेंथ आहे. आणि त्या कंपॅशनच्या तिने बाजू हे केल्या की इनर कंपॅशन अँड आउटर कंपॅशन. कारण बरेच वेळा असं होतं की आपण जेव्हा एखाद्या सफरिंग जेव्हा आतमध्ये होतं तेव्हा कसं आपण वागतो आणि दुसऱ्याशी होतो. काही लोकांना इट्स व्हेरी इझी टू बी कंपॅशनेट, टू बी केअरिंग टू अदर्स, टू लव्ह वन्स ऑर अदर्स, बट इट्स व्हेरी हार्ड. म्हणजे तुम्ही प्रत्येकाने विचार करा की आपला इनर डायलॉग जो चालतो, की तो इनर डायलॉग जर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीनी माझ्याबद्दल तो करत असला, की तसं तर आम्ही माझ्या आतमध्ये जो कधी क्रिटिक असतो, डायलॉग असतो, तसा जर दुसऱ्या व्यक्तीने माझ्याबरोबर केला तर आपण काय करू त्या माणसाशी? तर आपण त्या इनर क्रिटिकला आपण इनर क्रिटिकच्या ऐवजी आपण इनर काइंडनेस मी रिप्लेस करू शकतो. आणि त्याचा काय इफेक्ट होतो याच्यावरही बराच रिसर्च झाला. तर
compassion म्हणजे compassion for self, compassion for others, compassion for events that are occurring in the world. Whereas inner compassion, she has defined as a self-compassion, where compassion is directed inwards toward our own needs. आणि असं म्हणतात की when we train ourselves to be compassion, if we train it inside for our self compassion, then तसं म्हणतात ना, कप भरला की तो ओव्हरफ्लो होतो. Then we can share it with our loved ones, then to a neutral person, then to difficult person, and from there to all beings everywhere. तर हे असं दुसरा जो आपण अभ्यास केलाय तो डॉक्टर क्रिस्टिन नेफ यांच्या रिसर्चवर अभ्यास केलाय. आणि आज आपण पहिलं मेडिटेशन घेऊ. ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते की कंपॅशन मध्ये कुठले 3 कॉम्पोनंट असतात. तर पहिली गोष्ट मी म्हटलं तसं की जेव्हा एखादी सफरिंग येतं, एखादी बॅड न्यूज येते, फॉर एक्झाम्पल काहीतरी डायग्नोसिस झालं, फोन आला डॉक्टरचा की या वर्षीच्या तुमच्या ह्याच्यामध्ये असं झालं, किंवा काहीतरी लॉस झाला. Being a human, human being, we get exposed to some kind of difficulty. It's inevitable. It's for everyone. तर असं झालं, तेव्हा असं काहीतरी वाटतं की हो मला झालं म्हणजे माझं काहीतरी चुकलं असेल, माझं हे ते खायला नको होतं, तसं वागायला नको होतं, हे केलं पाहिजे, असं पहिले क्रिटिक सुरू होतो. आणि हा क्रिटिक सुरू झाल्यानंतर आपण डाऊन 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 जायला सुरुवात होते. त्यामुळे पहिली गोष्ट असते इम्पॉर्टंट की ऑन द ऑनसेट ऑफ डिफिकल्टी ऑर सफरिंग, वी should not let go the equilibrium. And to not let go equilibrium, let accept, let's see that this is happening. And the question could be what I need to do right now, what I need right now to be most effective, what I need to do right now to be most safe. So this is compassion. So compassion is not weak. Compassion has this strength where you see what is happening and you motivate to act on it. So this is दुसरी गोष्ट होतं की सफरिंग जेव्हा होतं तेव्हा लोकांना असं वाटतं की व्हाय मी, म्हणजे सगळ्यांचं सगळं परफेक्ट आहे, सगळ्यांना सगळं अगदी छान चाललंय आणि माझ्याच बाबतीत काय असं होतं. तुम्हाला सगळ्यांना अनुभव असेल की कधीतरी हा मनात विचार येऊन जातो की हे याचं चांगलंय, ते त्याचं चांगलंय, पण मलाच असं हे का होतं. तर हा जेव्हा आपण स्पायरल मोड यामध्ये जातो की व्हाय मी, तेव्हा आपण आपल्या इगो सेल्फशी खूप कनेक्टेड असतो. जर आपण आपली दृष्टी थोडी ब्रॉड केली आणि बघितलं की हे आता जे काही घडलंय हा एक ह्युमन एक्सपिरियन्स आहे, हा एक शेअर्ड ह्युमन एक्सपिरियन्स आहे. ज्या जगामध्ये एवढे बिलियन्स ऑफ लोक आहेत, कुणा ना कुणाच्या तरी आयुष्यामध्ये काहीतरी अशा प्रकारचं झालं असेल, मे बी एक्झॅक्ट हे नाही. त्यामुळे टू रिमेंबर दॅट आय एम नॉट अलोन while this suffering is happening is the most important thing. आणि मग रेझिस्टन्स की जे होतंय सफरिंग इज डिझाईन टू हॅव रिपल्सिव्ह और अव्हर्सिव्ह रिस्पॉन्स. त्यामुळे रेझिस्टन्स नॅचरली होतो. आणि आपण माइंडफुलनेसच्या ट्रेनिंग मध्ये बघितलं की आपलं पेन इज इक्वल टू अनप्लेझंट फिलिंग मल्टिप्लाय बाय आवर रेझिस्टन्स टू इट. सो व्हॉट एव्हर वी रेझिस्ट इट परसिस्ट. त्यामुळे जेव्हा सफरिंग होतं, रेझिस्ट होतं, तेव्हा अॅक्नॉलेज करायचं, ऍक्सेप्ट करायचं. आणि शांती देवा म्हणून एक फिलॉसॉफर होऊन गेला बुद्धिस्ट 8व्या सेंचुरीमध्ये बुद्धिस्ट. त्यांनी कंपॅशनवर खूप लिहिलेलं आहे त्यांच्या ग्रंथांमध्ये. तर त्यांनी असं म्हटलंय की सफरिंग कॅन, म्हणजे निगेटिव्ह आहे, अव्हर्सिव्ह रिॲक्शन येते सफरिंगला, पण सफरिंग ऑल्सो मेक्स अस व्हेरी क्लोज टू रियालिटी. इट मेक्स अस हंबल. It opens our heart. It makes more space for the for things that are happening in our life. आपल्याला सगळ्यांना माहितीये महाभारतातलं उदाहरण आहे. कुंतीने श्रीकृष्णाकडे सांगितलं की मला नेहमी दुःखात ठेव. का दुःखात ठेव? केव्हा मी दुःखात असते तेव्हा तुझ्या जवळ असते, मी चांगली ग्राउंडेड असते तेव्हा. याचा अर्थ तर त्या शांतीदेवानी पण तिथे तेच सांगितलं. दलाई लामा पण हे सेवे करतात की रेझिस्टन्स न जाता ऍक्सेप्ट करायचं की हे आहे इथे. आणि चौथी गोष्ट आहे जी विच इज व्हेरी इम्पॉर्टंट इज व्हॉट इज युअर माइंड स्टेट.
माइंडसेट कसा आहे, तुम्ही जेव्हा सफरिंग येतं तेव्हा माइंडसेट तुमचा कसा आहे. जर तुमचा ग्रोथ माइंडसेट असेल तर तुमच्यात रिसिलियन्स जास्ती असतो. म्हणजे ऑन द ऑनसेट ऑफ सफरिंग इफ यू हॅव राईट कन्स्ट्रक्टिव्ह ॲटिट्यूड, राईट माइंडसेट, तर मग तुम्ही त्याच्यातून स्ट्रॉंगर बाहेर पडता. त्यामुळे असं पण दिसून आलंय की एकाच रिसिलियन्स या सब्जेक्टवर पण खूप प्रचंड रिसर्च झालाय. म्हणजे पूर्ण एक सेशन भर माहिती होईल एवढा रिसर्च झालाय रिसिलियन्सवर. पण एखाद्या सेम ऍडव्हर्स सिच्युएशन मध्ये काही लोक छान बाहेर पडतात, पण काही लोक पूर्ण कोलॅप्स होतात. असं का होतं? तर अशा लोकांना ज्याच्यामध्ये रिसिलियन्स जास्ती असतो, माइंडसेट राईट असतो, इक्वॅनिमिटीने ते बघू शकतात गोष्टी, असे लोक चांगले बाहेर पडतात. त्यामुळे राईट माइंडसेट असणं महत्वाचं आहे. आणि याच्यासाठी दलाई लामांनी सांगितलंय की जेव्हा कुठलीही अनप्लेझंट किंवा सफरिंग गोष्ट आयुष्यात घडते, तेव्हा नॅचरली आपण वरिंग स्टेटमध्ये जातो. काय होणार, कसं होणार, वरिंग स्टेजमध्ये जातो किंवा नॅचरली ओव्हरवेल्म होतो आणि मग काय करायचं कळत नाही. तर अशा वेळेला पहिले अवेअरनेस ठेवायचा की ओके, दिस काहीतरी अनप्लेझंट होतोय, हे आता सफरिंग आता होतंय. तर मग आता सफरिंग जर होतंय, तर इज देअर एनिथिंग दॅट आय कॅन डू टू हेल्प? व्हॉट डू आय नीड मोस्ट राईट नाऊ अँड कॅन आय हेल्प टू प्रोव्हाइड दॅट नीड? हा असा प्रश्न विचारायचा. आणि इफ देर इज एनिथिंग, then instead of wasting our energy into worrying and overwhelming, we can use that energy to provide or to act compassionately towards it. आणि प्रश्नाचं उत्तर कसं कधी कधी होतं, काही गोष्टी नसतात आपल्या कंट्रोलमध्ये. तर प्रश्नाचं उत्तर आलं की देर इज नथिंग राईट नाऊ दॅट वुड बी पॉसिबल. तर एनिवे देर इज नो use of spending our energy into worrying and overwhelming. So हा प्रश्न विचारायचा की whenever we are stuck, what do I really need right now to feel safe? What do I need right now to be most effective? And go get it. Put your energy to do it. स्ट्रेंथ, कमिटमेंट, या गोष्टी करायच्या. तर असं दिसून आलंय. आपण ते डिटेलमध्ये स्लाइड शो पण मी तुम्हाला दाखवते, त्यात बघू की कंपॅशनवर रिसर्च झाला आणि लक्षात आलं की कंपॅशन मध्ये या गोष्टी महत्वाच्या आहेत की तुमचा पर्स्पेक्टिव्ह कसा आहे, तुमचा अवेअरनेस कसा आहे, गोष्ट होते त्याच्याबद्दल, तुमचा ऍटिट्यूड कसा आहे, तुम्ही शेअर्ड ह्युमॅनिटी असं या प्रसंगाकडे बघता का, की कॉमन ह्युमॅनिटी, दिस इज अ कॉमन ह्युमन एक्सपिरियन्स अँड आय एम नॉट अलोन टू फील दिस. देर आर मेनी पीपल इन द वर्ल्ड हु आर सफरिंग. It could be different kind, but I am not alone when suffering occurs. And then instead of criticizing ourselves, instead of being harsh on ourselves, can be kind to ourselves. सो कम्पॅशन इज अ लव्ह इन ऍक्शन. आपण ते बघूयात. त्याच्या आधी हा जो मुद्दा आहे, कॉमन शेअर्ड ह्युमॅनिटी, की आपण एकटे नाही आहोत, ही कॉमन शेअर्ड ह्युमॅनिटी याचं चांगली जास्त प्रकारे समजण्यासाठी आपण एक 10 मिनिटाची ऍक्टिव्हिटी घेऊयात. मेडिटेशन, आता आपण मेडिटेशनच्या स्वरूपात ती घेऊयात. पण ऑन द ऑनसेट ऑफ सफरिंग यू कॅन डू इट एनिवे. तर सगळ्यांनी हे करा, आपण ही मेडिटेशन करूयात. 10 मिनिटाचं गायडेड मेडिटेशन घेऊयात. सगळ्यांनी ताठ बसा, सिट कम्फर्टेबली. पाठीचा कणा थोडा ताठ पाहिजे, पण इट शुड नॉट बी स्टिफ. आणि aim of this meditation is to allow us to connect with common humanity, mindsets and emotions that we share with everybody as human. And let's begin by drawing our mind inwards, either using breathing as an anchor or attention to part of body as an anchor. Feel your breathing. Breathing in, breathing out. You can
Feel your belly breathing. With breathing in, it's expanding, and with breathing out, it's contracting. Or you can feel your body touching the chair, your hands resting on your laps. Any of these things, either breathing or this touch sensation, can be anchor where you bring your attention again and again. If you feel need, you can take some deep breaths, like breathing all the way in, holding it briefly, and then letting it out slowly from the mouth. म्हणजे असं. Deep breathing exercise is helpful just to slow down and settle the energy of your mind. So let's settle our mind in this way, resting our attention on breathing. आणि ही रिफ्लेक्टिव्ह प्रॅक्टिस आहे. We are going to do some kind of reflection. So from this quietened state of mind, let's bring to mind someone in our life that we interact, but we don't know this person very well. Kind of stranger, but not total stranger. Someone that we can visually see but don't know well about. It could be a person from post office or grocery store, or someone you see on your walking path every day. It's kind of a stranger, you don't know much about it, but your acquaintance. Bring image of this person in front of your mind's eye. You can think loud for yourself. Just like me, this person too wishes to be happy. Just like me, this person do not want any suffering. Wishes to be loved. Wishes to find joy and meaning in life. Just like me. You can restore your mind on this simple recognition of this very important universal fact, just like me. Now bring to your mind someone from your life that you find difficult to deal with for whatever reason. Someone that is not easy to deal with for some reason. Bring an image of this person in your mind's eye. See what you feel. It's normal to have some aversion with the induction of such image. Think of this person and say to yourself that just like me, this person too wishes to be happy. Just like me, this person do not want suffering. Just like me, this person wants to be loved, wants prosperity, good health, loving relationships. Just like me. Now let's be brave and expand our circle of awareness and include
everyone in your neighborhood, all the people who live in your neighborhood, and say to yourself, just like me, everyone in my neighborhood wishes to be happy. Do not want suffering, wants to be loved, wants prosperity, good health, and feel safe, just like me. Let's now be braver and expand further and include the entire world. 7 billion plus humanity. And say to ourselves, just like me, every single human on this earth do not want suffering, wishes to be happy, wants to be loved, wants prosperity, good health, feel safe, just like me. And let's rest our mind on this recognition, the shared common humanity, common human condition of each one of us sharing this planet. And let's end this practice by wishing that may we all find happiness. May we all be free from suffering. May we all find love and joy. And you can bring your attention back on your breathing, back to your body. This kind of common humanity practice or just like me practice is particularly helpful, especially if you are struggling with certain individual in your relationship and interactions that you are finding hard. Doing a just like me practice with a special focus on that person can actually be very powerful. At least it will enable you while interacting to remember the shared humanity that binds you together. Then you will be able to relate to that person with a place that is more constructive, more empathetic, and understanding. So it's very powerful practice. Thank you. Before we move to the next part of our session today, एक दोन लोकांनी काही प्रश्न असतील किंवा काही एक्सपिरियन्स शेअर करायचा असेल किंवा काही कमेंट्स करायचे असतील तर वी कॅन स्टॉप फॉर 1 or 2 कमेंट्स हिअर. Any experience that how you felt or any you want to ask anything? दिसत नाहीयेत मला कुठे चॅट मध्ये. फक्त एक एक हे आहे की देर इज अ लॉट ऑफ इंटरप्शन इन ट्रान्झॅक्शन फॉर सम रिझन. एवढंच एक कॉमेंट आहे फक्त. सगळ्यांना होतोय का इंटरप्शन? दॅट वॉज मी मध्येच ऑडिओ इंटरप्ट होतोय, म्हणजे पूर्ण ब्लँकच होतं. काय झालं होतोय का? तुमच्याकडनं नाही. मला नाही झाला. ओके, मला पण नाही झाला.
हां, तर तुमचा आवाज थोडा मोठा करून किंवा दुसऱ्या जिथे इंटरनेट कनेक्शन चांगलं आहे तिथे तुम्ही मूव्ह झालात तर कदाचित ओके, मी प्रयत्न करते. ठीक आहे. ओके. जयाताई तुम्ही अंजली, लॉगिन मला एक प्रश्न होता हां, अरुणाताई बोला. की काही गोष्टी अशा असतात ना सारख्या त्या मनाला त्रास देतात. हो, हो. त्या काही मनातनं काढायचं म्हणलं तरी जात नाही. हो, हो, हो. म्हणजे इज इट नॉर्मल ऑर इट्स अ ह्युमन कंडिशन की असं होतं की तेच लूपमध्ये येत असतं. तेव्हा त्याच्यासाठी कंपॅशन प्रॅक्टिस खूप चांगली यूज होऊ शकेल, की बीइंग अवेअर की असं होतंय. पहिली गोष्ट आपण रेझिस्टन्स करतो कारण आपल्याला ते आवडत नसतं तेच यायला. Right. त्यामुळे ते आणखीन पर्सिस्ट होतं. त्यामुळे अलाविंग इट टू बी देअर आणि व्हेन वी अलाव इट टू बी देअर, asking it a question, is it really helpful? Is it really skillful to have this? ओके. And if the answer is no, can I let it go? Can I be compassionate and caring enough to let it go? आणि असं असतं की we do not practice it to let it go, but we practice it because it is there and we care. त्यामुळे इट्स काइंड ऑफ अ सटल डिफरन्स आहे त्याच्यामध्ये, की एखादं हे जाण्यासाठी म्हणून मी ते तसं करायचं नाही, पण ते आहे तिथे, त्याचा त्रास होतोय आणि आय वॉन्ट टू हेल्प. ओके. असं ते करून ते होऊ शकतं. पण दिस इज व्हेरी कॉमन. मेनी पीपल हॅव एक्सपिरियन्स दिस. सो दिस इज कॉमन. अजून आहे का एखादा प्रश्न? का पुढे जायचं आपण? का कोणाला काही एक्सपिरियन्स शेअर करायचा असेल की हाऊ दिस प्रॅक्टिस लँडेड विथ देम? चालेल. जर काही I क्वेश्चन. have only one comment for Aruna's situation. I have been into the same situation. Sorry, Okay. मराठीत बोलते. मी पण अशा परिस्थितीतून गेलेली आहे आणि आपलं मन जर त्याच्यापासून हळूहळू लांब न्यायचं असेल तर mindfulness actually helps in that kind of situation where you're deeply hurt and the consequence stays with you for a long time because there are core differences which both parties are not willing to accept. So mindfulness really helps because basically we have limited capacity, and if that capacity is focused on the task at hand, the less and less you will worry about what happened in the past. थँक्यू मंजिरी. मी तेच म्हटलं सगळ्यात पहिली स्टेप अवेअरनेस असायचं. अवेअरनेस दॅट इज अ पार्ट ऑफ माइंडफुलनेस. त्याच्यानंतर नॉन जजमेंट की ते रेझिस्टन्स जाऊन द्यायचं, अलाव करायचं. दीज आर ऑल पार्ट ऑफ माइंडफुलनेस. तर माझं उत्तरही सेम तेच होतं. दुसऱ्या वर्डमध्ये मंजिरी ताईंनी सांगितलं. थँक्यू. आणि आता आपण पुढे जाऊयात. आपला उरलेला भाग मी एक प्रश्न विचारू पटकन. कोण आहे? मी स्वाती नवाथे बोलते. हा, बोला. हे जे कंपॅशन मेडिटेशन आहे ते ज्यांना काही सफरिंग नसेल त्यांनीच कंडक्ट करायला पाहिजे नाही का? म्हणजे त्यांना जर काही सफरिंग असेल हा. तर जस्ट लाईक मी असं कसं म्हणणार ना? नाही, असं नाहीये. कारण हा. being human, everyone has this capacity of compassion, and there is no one who doesn't have suffering some kind of other in this life. त्यामुळे ही कॅपॅसिटी प्रत्येकात आहे आणि जरी त्याची डिग्री कमी जास्ती असेल, हे असेल, पण इट्स इनएव्हिटेबल. स्वतःमध्ये काय, लोकांमध्ये काय, जगामध्ये काय आहे. त्यामुळे इट्स नॉट जस्ट लाईक ज्यांना सफरिंग असेल त्यांनीच करायचं असं नाही. ऑफकोर्स जर सफरिंग असेल तर ते केलं तर जास्ती उपयोगी पडतं. पण इफ वी हॅव दिस टूल इन आवर टूल बॉक्स, वी कॅन यूज इट वेन एव्हर वी नीड इट. आणि इन केस जनरल तुमची कंपॅशनेट हे करायला, ॲबिलिटी हे करायला, म्हणजे तुम्ही जेव्हा मी कंपॅशन हा शब्द वापरते तेव्हा माझ्या डोळ्यासमोर अष्टभुजा दुर्गा देवी किंवा देवीचं रूप येतं, किंवा वीर हनुमान अशी की ते ती ती अशा मुद्रेमध्ये की ती अभय देते, ती केअर करते, पण शी इज ऑल्सो फिअर्स. शी डझंट. किंवा मामा बेअरचं उदाहरण, की तिच्या मुलांना भूक लागलीये, की पाण्याच्या त्या मध्ये जाऊन उतरणाऱ्या धबधब्याच्या तिथे जाऊन तो सालमन काढून त्याला फीड करेल.
किंवा त्याला हम्म. गरज आहे तेव्हा ती त्याला हग देईल, तिला कम्फर्ट करेल. तर दिस काइंड ऑफ ॲबिलिटी कंपॅशन इज युजफुल टू एनीवन, आणि इट्स पर्टिक्युलरली युजफुल व्हेन देर इज ऑनसेट ऑफ suffering. I just wanted to quickly mention, Anjali, this is Anjali Gokhale, do you agree that, or do you believe that, with continuous or consistent practice, we sometimes bring up a past suffering, maybe in a mild form, but it does happen in the form of cleansing of our mind, because, sometimes the subconscious mind keeps in store of these things. Yes, I do agree with it. And there is a special practice for it. Compassion meditation मध्ये एक particular practice आहे, which is particularly helpful for healing past mental and emotional traumas. Where जेव्हा आपण मेंटल आणि इमोशनल ट्रॉमा हा माइंड लेवलवर असतो, इमोशनल लेवलवर असतो, तेव्हा आपल्याला वी डोंट नो हाऊ टू डील विथ इट. पण जेव्हा आपण त्या मेडिटेशन मध्ये तो फिजिकली एक्सपिरियन्स करतो की तो आपल्या बॉडीमध्ये फिजिकली कसा राहतोय, अँड कॅन वी बी कंपॅशनेट, सूद इट, अलाव इट देअर, कम्फर्ट इट, अशा वेळेला ते इमोशनल आणि मेंटल पार्ट हील व्हायला मदत होत असते. तर या कंपॅशन मेडिटेशन मध्ये खूप प्रॅक्टिसेस आहेत. मी आज फक्त 3 सिलेक्ट केलेले आहेत तुम्हाला बेसिक इंट्रोडक्शन करायला, आणि जसं सेशन्स होतील तसे आपण आणखीन प्रॅक्टिसेस सुद्धा शेअर करू. तेव्हा मी कधीतरी ती प्रॅक्टिस नक्की शेअर करेन. चालेल, आता आपण पुढे जाऊयात. 11:47 झालेत, त्याच्यामुळे पुढली प्रॅक्टिस मी 2 प्रॅक्टिसेस घेणार होते. मला वाटतं दोन्ही होणार नाहीत. I'll just go through the slide show that I have to share the information about self compassion. आणि हो, मी बुक्सची नावं सांगते शेवटी, लिंक्स पाठवेन. तर मी आता हे शेअर करते स्लाइड शो. असं करता येईल का की तुम्ही जे ठरवलंय तसं बोला, त्याच स्पीडनी बोला, जस्ट पुढच्या रविवारी हेच कंटिन्यू करू, असं करता येईल का? हा, नाही, पुढच्या रविवारी आमचे 2 महिन्याच्या आधी लागलेले असतात. पण Okay. पुढच्या वेळेला जेव्हा मी करणार आहे तेव्हा आय विल टेक दिस फिअर्स तो टॉपिक, आणि मी करेन. आय विल मेक शुअर दॅट इट हॅपन्स. तर सेल्फ कंपॅशन ब्रेक ही एक मेडिटेशन प्रॅक्टिस आहे. ही अतिशय युजफुल आहे. मी म्हटलं तसं डॉक्टर क्रिस्टिन नेफ यांनी ही प्रॅक्टिस इन्व्हेंट केलेली आहे. त्यांनी कंपॅशनेटवर रिसर्च करताना बुद्धिस्ट टेक्स्टमध्ये कुठलाही रिसर्च झाला नव्हता, आणि रिसर्च करताना एक स्केल लागतं मेजर करायला, म्हणून त्यांनी कंपॅशन हा शब्द त्यांनी 3 ह्याच्यात डिफाईन केला. एक माइंडफुलनेस म्हणजे अवेअरनेस ऑफ व्हॉट इज हॅपनिंग विदाउट रेझिस्टन्स, अलाविंग व्हॉट इज हॅपनिंग, बिंग अवेअर अँड बिंग अलाविंग, हे एक माइंडफुलनेस पार्ट. दुसरा कॉमन शेअर्ड ह्युमॅनिटी पार्ट, नोईंग दॅट this is a shared human experience. This happens in everyone's life, human life. Maybe degree and kind would be different, but being compassionate itself is common humanity part. सेकंड शब्द झाला. आणि थर्ड आहे काइंडनेस, म्हणजे ऑन द ऑनसेट ऑफ सफरिंग, instead of judging, instead of criticizing, blaming, or pointing fingers, can I be kind to myself? Can I give what is needed right now to be most effective, to be most safe? And can I go get it, motivate to do that action? That is kindness part. So these are 3 parts that she defined. मी तुम्हाला स्लाइड शो मध्ये दाखवते. This is a language of self compassion. एक रिमाइंडर आहे क्रिस्टियन नेफचा. The motivation of self compassion arises from love, while the motivation of self criticism arises from fear, and love is more powerful than fear. So का self kindness is more effective than self criticism, हे हेल्प करायला
कुठलीही गोष्ट, कारण लव्ह इज अ बेसिक नेचर. हेट या शब्दामध्ये लव्ह शून्य आहे, त्याच्यामुळे इट्स नॉट हेल्पफुल. म्हणून सेल्फ काइंडनेस वर्क्स मच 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 राईट वे, बेटर वे देन सेल्फ क्रिटिसिझम. हे तिने हे केलं होतं, सांगितलंय. आणि बाय द वे, सेल्फ compassion can be also called as inner compassion, and compassion for others called as outer compassion is called as others compassion. तुम्ही जर प्रॅक्टिस करत गेलात कुठल्याही स्पिरिच्युअल याच्यामध्ये, तर लक्षात येतं की सेल्फ अँड अदर्स आर नॉट ॲज डिफरंट ॲज वी फील इट. कारण आपल्या वेदांती याच्यामध्ये पण महावाक्य आहेत उपनिषदातून आलेलं. त्यातलं एक महावाक्य आहे की सर्वम खलु इदम ब्रह्मासी, म्हणजे प्रत्येकाच्या ठिकाणी ब्रह्म आहे. जर प्रत्येकाच्या ठिकाणी ब्रह्म आहे, जर प्रत्येकाच्या ठिकाणी ब्रीदिंग आहे, जर प्रत्येकाच्या ठिकाणी थॉट्स अँड इमोशन्स आहेत, डिग्री अँड थिंग्स, तर हाऊ कॅन वी अँड डिफरंट. पण फिजिकली वागताना वी आर बाउंड इन दिस बॉडी, वी आर बॉडीज आवर एक्सप्रेशन्स, so we have to take care of our physical body also, but we have to know that there is not much difference between self and others. And once we learn to have this kind response, knowing this common humanity, that this is a shared experience, knowing the mindfulness part where we are aware, we are loving, not resisting nor over identifying to it, and giving this kindness response. If we learn this skill of self-compassion, there are tons of paper who shows that the benefits of this. Research is exploding in this area of self-compassion. And we know if we learn this, then we naturally become compassionate to others. त्यामुळे आपण, तुम्हाला जर आठवत असेल, आपण एक लव्हिंग काइंडनेसचं मेडिटेशन केलं होतं, ज्याच्यामध्ये वी यूज सर्टन फ्रेजेस रिपीटेडली टू strengthen our intention, to strengthen our focus of being friendly, of being wishing to be happy. So we always started with our own self. From there we move to person who we feel loved, because it's easy to give some good wishes and friendly wishes to someone we love. From there we move to a neutral person. From there we move to the slightly difficult person, and move to the all beings everywhere. Same way, initially, compassion practice can be done this way to develop or to cultivate our intention and attention to have this compassionate response, to have this kind response. And it's very important to know that when we practice compassion, at some point there could happen, burnout can happen. So we need to hold this compassion into a quality of equanimity, knowing that I wish him to be happy. I will do everything in my control for him to help. Knowing that after I take responsibility of my actions, doing that action, everything is not under my control. So holding sukha dukhe same krutva, काय जे काय होईल ते मी इक्वॅनिमिटीच्या कंटेनर मध्ये होल्ड करता आलं पाहिजे. आणि त्याच्यावर हिने रिसर्च केलाय. सेल्फ कम्पॅशनेटचे तिने दोन प्रकार तिने रिसर्च केले. एक टेंडर साइड ऑफ सेल्फ कम्पॅशन अँड वन इज द फिअर साइड ऑफ कम्पॅशन. कारण कधी कधी जेव्हा डिफिकल्टी असते तेव्हा व्हॉट वी नीड इज एक्नॉलेजमेंट, व्हॅलिडेशन और कम्फर्ट, सूद, अशी टेंडर काइंड एनर्जी लागते. तर कधी कधी आपल्याला फिअर्स एनर्जी लागते. आय नीड टू प्रोटेक्ट माय सेल्फ, आय नीड टू पुट बाउंड्रीज, आय नीड टू प्रोव्हाइड, दिस इज माय नीड, आय नीड टू बॅलन्स my needs and others' need. So providing what I need, because it needs to be balanced, it needs to be authentic. Sometimes I need to motivate myself. काहीतरी मागे झालंय, माझ्याकडून मिस्टेक झाली, माझी काहीतरी विजन झाली त्याच्याप्रमाणे की माझी मिस्टेक, मी शिकले, धडा शिकले त्याच्यावरून, आणि मी मोटिवेट करते ऍक्शन परत हे करायला. सो कम्पॅशनेटचा हा फिअर्स कम्पॅशनेटचा एक भाग आहे की वेअर वी ऍक्ट इन द वर्ल्ड. आणि टेंडर भाग आहे तो वी आर कम्फर्टिंग, सुदिंग आवर सेल्फ, हा असा भाग आहे. याला तिने तुम्हाला सगळ्यांना चायनीज सिम्बॉल माहिती असेल, यिन आणि यांगचा. दे आर कॉम्प्लिमेंटरी इन अ सर्कल. So yin compassion, just to understand this concept, she has put these two into that yin compassion model,
where yin compassion is a tender or soft compassion side of a compassion, and the yang compassion is fierce or acting force, caring force. Together it is called as caring force. So these are two, she scaled and measured it. तर 3 habits to practice. तर काय या 3 habits आहेत? मी म्हटलं तसं माइंडफुलनेस, त्याच्यानंतर कॉमन ह्युमॅनिटी और शेअर्ड एक्सपिरियन्स, आणि instead of judgment, being kind to yourself. So we'll briefly go through these 3 habits. Self-kindness versus self-judgment. Actively being warm and understanding to ourselves versus flagellation and self-criticism. This is a kindness part. Second is normalizing the experience under common or shared humanity. Attempting to not feel isolated in the experience and seeking comfort in the knowledge that others have also gone through a similar experience. I am not alone. And third part is a mindfulness or versus over identification. So these are opposite thing. Over identification चा antidote mindfulness आहे. ओव्हर आयडेंटिफिकेशन म्हणजे काय, की मी तिथे आयडेंटिफाय करतो काय होतंय ते. तर प्रॅक्टिसिंग माइंडफुल अवेअरनेस ऑफ द निगेटिव्ह एक्सपिरियन्स अँड लेटिंग इट गो. म्हणजे तो राग येतोय, तो राग मी नाहीये. ती भीती आली आहे, ती भीती मी नाहीये. ओव्हर आयडेंट, पण तिथे भीती आलीये, ही एनर्जी तिथे आहे. तो राग तिथे आलाय, तर रागच्या एनर्जी आहे. कॅन आय मेक अ स्पेस फॉर इट? कॅन आय सी व्हॉट दॅट इज नीडेड? कारण राग हा जरी एक्सप्रेशन वाईट असलं तरी राग, त्याच्यामुळे आपल्याला प्रोटेक्शनची एनर्जी मिळू शकते. तर मग ऍक्टिंग, व्हॉट डू आय नीड राईट नाऊ टू बी मोस्ट इफेक्टिव्ह, टू प्रोटेक्ट माय सेल्फ, अँड कॅन आय डू दॅट ऍक्शन, कॅन आय कमिट टू डू दॅट ऍक्शन. त्याचं एक्झाम्पल रागाचं म्हणजे तुम्हाला नंतर आल्यावर सांगते. पण हे 3 कंपोनंट आहेत की इन्स्टेड ऑफ ओव्हर आयडेंटिफिकेशन विथ थिंग अँड रेझिस्टिंग थिंग and identifying with it, use mindfulness to be aware, to allow it. Instead of feeling lonely or just me, know that this is a common human share humanity and normalize. And instead of judging, being kind to yourself. Research shows that self-compassion does not make us lazy or complacent. In fact, it motivates us to improve, recover from past setbacks, and do better. Self-compassion is also proven to reduce stress and anxiety and increase well-being and happiness. Keep in mind that when we have high self-criticism trait, the idea of self-compassion can feel unfamiliar and even threatening at first. तर आता 12 वाजलेत, तर आय थिंक आय विल स्टॉप हिअर, कारण एवढं ऍब्झॉर्ब व्हायचं नाही. हे सगळे खूप क्रिटिकल महत्वाचे कन्सेप्ट आहेत. तर आय थिंक आय विल स्टॉप हिअर. तुला जाय अजून जर 15 मिनिटं करायचं असेल तर कर. आपण विल स्टॉप ॲट 12:30. 15 मिनिटं पुढे प्रश्नाला ठेव आणि नाही, पण ऍब्झॉर्ब होईल का? आता करू सुरू? आय कॅन डू इट. नाही, माझ्यामध्ये थांबवायला हरकत नाही, कारण मी म्हणेन की दर महिन्याच्या दुसऱ्या रविवारी किंवा असं हा विषय ठेवा. नाही, सेल्फ कम्पॅशन हा जो विषय आहे हा चांगला समजणं खूप महत्वाचं अशासाठी आहे की वी कॅन, एव्हरी वन ऑफ अस कॅन यूज इट. सो मे बी नाही, मला ते पटतं. आज काही ते ऍब्सॉर्ब होणार नाही. ओके. तर ह्या इन जनरल कम्पॅशन विषयाबद्दल काही प्रश्न असतील किंवा काय माहिती हवी असेल किंवा हाय जस्ट लाईक मी मेडिटेशन हे अतिशय महत्वाचं आहे. जेव्हा आज फार इंटरप्शन्स मला होत आहेत, त्याच्यामुळे जे अगदी जेव्हा मुद्द्याचं काहीतरी अच्छा, स्लाइड्स दाखवू शकता का? हो, दाखव. I have one question. येस. आणि पुस्तकाची तू नावं. थोडस आता रागावरती म्हणलीस, तर can you elaborate on that and how to overcome, because quite often we become angry for whatever reason, and I feel that I go through that quite often and I like to know how to deal with it. हो हो. तर राग हा एक इमोशन आहे. इट्स अ काइंड ऑफ
राग आणि फिअर हे साधारण एका नाण्याच्या दोन बाजू अशा धरल्या जातात. तर मी तुम्हाला मेडिटेशन मध्ये जेव्हा कंपॅशन आपण मेडिटेशन फील करतो आणि तेव्हा जर राग आला तर कसा हँडल करायचा ते एक सांगते. आणि इन जनरल लाईफ मध्ये असं सेल्फ कंपॅशन रागासाठी कसं करायचं, कारण राग या एनर्जी मधून आपल्याला शिकण्यासारखं असतं. ती प्रोटेक्टिव्ह एनर्जी की व्हॉट आय नीड माय सेल्फ ऍट दिस मुवमेंट अँड हाऊ कॅन आय गेट इट with feeling empowered I can act, and instead of नुसता आरडाओरडा किंवा त्याच्यात रिॲक्ट होण्यापेक्षा हाऊ कॅन आय रिस्पॉन्ड सो दॅट आय कॅन प्रोटेक्ट माय सेल्फ ऑर द प्रोटेक्ट व्हॉट आय बिलीव्ह इन. आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ते म्हणतात तसं हेट द सीन नॉट द सीनर. त्यामुळे राग आला तर जी गोष्ट बिहेव झालीये किंवा जी गोष्ट झालीये त्याच्यावर आपला राग डायरेक्ट करायचा. जो माणसाने ते केलंय त्याच्यावर नाही करायचा, कारण परत रिमेंबर दॅट शेअर कॉमन ह्युमॅनिटी की इट्स ह्युमन टू मेक मिस्टेक. त्यांनी ते केलं, त्याच्या अज्ञानामुळे त्याच्या इग्नोरन्समुळे त्या गोष्टी झाल्या. तो त्याच्याकडे नाही तिच्याकडे नाही तर त्या गोष्टीवर त्या ऑब्जेक्टवर त्या फोकस करून काय चुकलं बिहेवियरवर फोकस करायचं. दुसरी गोष्ट आणि त्याचं एक पूर्ण मेडिटेशन आहे, खूप सुंदर मेडिटेशन आहे अँगरचं डील करायचं. तो एक अनदर टॉपिक होईल. पण मेडिटेशन करताना म्हणजे तुम्ही कंपॅशनेट फ्रेज म्हणताय तसं अशा वेळेला जर राग आला तर पहिली गोष्ट तुम्ही करू शकता की बिंग अवेअर की तिथे राग आला, मेकिंग स्पेस. नुसतं बघून करू त्याच्यापेक्षा तो जास्ती आला असेल तर अशा वेळेला दुसऱ्यांना कंपॅशन देणं की मे यू बी हॅपी असं देण्यापेक्षा यू नीड इट फॉर युअर सेल्फ राईट नाव. तो फ्रेजेस यू डायरेक्ट टू युअर ओन सेल्फ. आणि त्याच्याहून पेक्षा जर जास्ती राग आला तर माइंडफुलनेस मध्ये बसा, ती एनर्जी फील करा, ती अलाव करा, ती बॉडीमध्ये कुठे काय जाणवते ते बघा, तिला होल्ड करा तिला एनर्जी. आणि हा जो सेल्फ कंपॅशन ब्रेक आहे ज्याच्यामध्ये आपण माइंडफुलनेस, कॉमन ह्युमॅनिटी आणि सेल्फ काइंडनेस हे 3 पार्ट बघितले. त्या तिघांना असं काइंडनेसला लव्ह म्हणतात, कॉमन ह्युमॅनिटीला कनेक्टेड म्हणतात आणि लव्हिंग कनेक्टेड प्रेझेन्स माइंडफुलनेसला प्रेझेन्स म्हणतात. की ही लव्हिंग कनेक्टेड एनर्जी टू होल्ड दॅट अँड टू सी व्हॉट वी कॅन लर्न फ्रॉम दॅट. असं ती माइंडफुलनेस ती होल्ड करायची. आणि दुसरं एखादं जर खूप टू मच ओव्हरवेल्मिंग असेल तर ब्रिझिंगवर अँकर करायचं, मग सेटल झाली ती एनर्जी की परत हे करायचं. अशा प्रकारे आपण ती डील करू शकतो. पण इन द मुवमेंट वेन ही जी आहे रागाची एनर्जी, कोणीतरी म्हटलं की हे शेअर करा, त्याच्यात ती रागाची एनर्जी कशी हे करायची त्याचं एखाद्या वेळेस असेल प्रोटेक्टिंग. हॅलो अंजली, मी उषा आकटे बोलते. मी तुला एक प्रश्न पाठवला होता नॅरो करून आणि त्याचं उत्तर देता आलं तर मला आवडेल. ओके, याचं रागाचं थोडंफार कळलंय का? हो हो हो, थँक्यू व्हेरी मच. हो, थँक्यू. कुठला प्रश्न आहे तुमचा? कंपॅशन वरच आहे. आणखीन कंपॅशन बिटवीन कंपॅशनेट ऑफ लव्ह अँड हाऊ टू मूव्ह वन टू अनदर. अच्छा, म्हणजे कधी टेंडर लव्ह वापरायचा आणि कधी हा प्रश्न आहे का? कधी टेंडर वर लावून कधी ऍक्शन हे करायचं असा प्रश्न आहे का? म्हणजे समटाइम्स इट इज टू मच टेंडर लव्ह डझंट वर्क आणि यू हॅव टू मूव्ह फ्रॉम टफ that to tough love and sometimes that works but it is harsh. So how to transfer that one to another? अगदी सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की what do I need truly need right now, what I truly need right now, हा एक प्रश्न आहे. आणि ते करत असताना हा फिअर्स एनर्जी मधला म्हणजे समटाइम्स आय नीड प्रोटेक्शन, समटाइम्स आय नीड प्रोव्हाइडिंग मायसेल्फ, समटाइम्स आय नीड टू मोटिवेट मायसेल्फ, ही गरज कळली तर इट्स व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट that any of this energy or fierce energy that we are providing to ourselves, we held this energy of action into tender thing. नाहीतर तसं नाही केलं तर प्रोटेक्टिंग कॅन बिकम aggression, providing can become selfishness, and motivating can
मोटिवेशनचा सुद्धा एनिमी आहे ते होऊ शकतं. म्हणून इट्स व्हेरी इम्पॉर्टंट दॅट वी कंबाईन बोथ एनर्जी. म्हणून फिजिकली हे करतानाही आपण हाताची मूठ जर हे केली तर ती आपण दुसऱ्या हाताने ती होल्ड केली. म्हणजे इट्स इम्पॉर्टंट टू होल्ड दिस फिअर्स एनर्जी विथ टेंडर एनर्जी. म्हणजे जर तुम्ही असं व्हिज्युअलाइज केलं की टूलबॉक्स आहे, त्या टूलबॉक्स मध्ये गोष्टी ठेवल्या, टूल्स ठेवलेत, तर तो टूलबॉक्स म्हणजे ही लव्हिंग एनर्जी, लव्हिंग कनेक्टेड प्रेझेन्स हा तो आहे. आणि वेगवेगळे टूल्स ती ऍक्टिव्ह एनर्जी. सो टुगेदर दिस इज all the time this comfort is needed, and whenever we take action we take with integrating both these energy. आणि ते इंटिग्रेशन कसं करायचं, येन अँड यांग ब्रीथिंग, त्याचं पण एक मेडिटेशन आहे. आणि या गोष्टी टप्प्याटप्प्यामध्ये शिकता येतात. आणि ह्याच्यावर काही बुक आहे का काही, किंवा काही वाचता येईल का? हो हो. डॉक्टर क्रिस्टिन नेफ यांचं फिअर्स सेल्फ कंपॅशन असं बुक आहे. मी ग्रुपमध्ये नाव लिहिते त्याचं. थँक्यू. व्हेरी हेल्पफुल. थँक्यू. तर हा कंपॅशन हा अतिशय नियर अँड डिअर सब्जेक्ट आहे. आणि खूप खूप युजफुल आहे ह्याच्याबद्दल. आपल्या सगळ्यांसाठी हा खूप युजफुल आहे. आणि मला हे संपताना म्हणजे कंपॅशनेट ह्याचं उदाहरण अगदी तुम्हाला सगळ्यांना ज्ञानेश्वरांच्या पसायदान माहिती असेल की आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदाने. त्यांनी विश्वात्मके देव, या विश्वामध्ये अणुरेणूमध्ये असलेल्या देवाला काय विनंती केली? आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे. त्याने ज्ञानेश्वरी लिहिली, 9,000 श्लोकांचा तो ग्रंथ लिहिला, एक कन्सेप्ट हजारो उदाहरणं देऊन समोर हे केली. आणि या वाघ यज्ञाचा, यांनी लिहिलेल्या त्या वाङ्मयाचा त्यांनी हे केलं की हे यज्ञ इदम अर्पण केला त्या विश्वात्मके देवाच्या. आणि सांगितलं तोषोनी मज द्यावे पसायदाने. आणि पसायदानामध्ये त्यांनी काय मागितलं? जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, जो जे वांछील तोथे लावो प्राणी जात. जे खळ लोक आहेत, जे क्रुएलिटी, दुष्टबुद्धीचे लोक आहेत, त्यांची दुष्टबुद्धी जाओ, तया सत्कर्मी रती वाढो. त्यांना चांगली संत लोकांची संगत घडो, चांगलं करण्याची. आणि जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जातं. म्हणजे मे एव्हरीवन बी हॅपी, मे एव्हरीवन बी फ्री ऑफ सफरिंग. तर माझ्यासाठी जेव्हा मी कंपॅशन हा शब्द हे करते तेव्हा माझ्या डोळ्यासमोर एक तर अष्टभुजा दुर्गादेवी उभी राहते, नाही तर माऊली, प्रेमाने ओथंबलेले माऊली 1000 वेळा सांगतात, हे असं नाही समजलं तसं, तसं नाही समजलं तसं. अशी तुम्ही प्रत्येकाने हे करा की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असं एखादी टीचर किंवा नात्यांमध्ये एखादी व्यक्ती असते की नुसतं त्यांच्या सानिध्यात गेलं की बरं वाटतं. खूप कंपॅशनेट असतात ते रिअली केअर अबाउट युअर. आणि कसं वाटतं, आणि हा एक्सपिरियन्स आपणही देऊ शकतो. कारण कंपॅशन ही क्वालिटी आपल्यातही आहे आणि ती आपण नीट प्रकारे वापरू शकतो. म्हणून मला हे पसायदानाच्या या ओव्यांनी हे थांबवायचं होतं. हे फार सुंदर सांगितलं आता शेवटचं जे बोललात ना. ह्या विषयावरती जास्तीत जास्त ऐकायला आवडेल. हो हो नक्की. मी एकदा अंजली सेशन ग्रेट. सेल्फ मी आता